खाजून आलोय एवढ्या अंधारात रेस्क्यूतून. सकाळी 14 ते 6 वाजता मध्ये रात्री रात्री खावा हे जरा हे स्वतः आहे. सकाळी पाहिजे तर येतो एवढं जायला तर पास आहे. सकाळी सकाळी 6 वाजता सकाळी वायर पडला खाली वायर तिथं खाली वायर आहे 3 वायर आहे त्या. उद्या सगळ्या बोट्स येणार आहेत पुण्यावरून. पुढे वायर पडले रे जाते इथनं बोट गेल्या आले बघा हे काय नाही जिथं करायचं तिथं सांगतो तुम्हाला. हे हात सुद्धा करत नाहीत अशी काही लोक बोटीला आम्हाला नाही बोलतो अशी पण करायची. त्यांनाही माहिती आहे का इथं करते त्यांनाही माहिती आहे माहिती आहे मी सकाळी आलो की बोट 14 बोटी मागवल्यात सगळ्या. आता रात्री पोहोचलेत पुणा आणि मुंबईवर नौदलचे आलेत. सगळं खाल्ले थांबा 1 मिनिट राजीकडे पडे मग हो हो देतो देतो कोणीतरी येईल का एखादा समोर हे बघा ह्या भिंतीवर या हे तर चप्पू तर की हे पाय लावू नको हे तर आनंद उठाला मजा उठाला तुम्ही सगळे येताना देतो येताना लोक पिठात नाही अजिबात यायची नाही गाडीमध्ये होती पण थांबली लोक ती पहिले आणली जाते नाही हो पिठात गेला की ती बोट इथे इथेच घेऊन जाते हो अशी अडचण करता मेरे बच्चे इतना संकट है कोल्हापुर सातारा परिसर में. उसके बाद जो मदद चाहिए हमको प्राइम मिनिस्टर ऑफिस ने जैसे हमको आज तक मदद किए आगे भी उन्होंने करना चाहिए. उद्या सगळ्या बोट्स येणार आहेत पुण्यावरून. पुढे वायर पडले रे जाते इथं बोट गेल्या आले बघा हे जिथं करायचं तिथं सांगतो. हे हात सुद्धा